2 महिन्यातले एक जण आंघोळ लावला घरी पाणीच नव्हता योग्य जाऊन 2-3 महिने आंघोळ नव्हते लावले आता फुकाटचे पाणी आणले लावले बोल. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी गणेश पाटील आपल्या जीपीडी यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतोय. तर तुम्ही सगळे कसे आहात? आय होप तुम्ही खूप चांगले असाल आणि चांगले तर जीपीडी यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असेल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. गाईज मोसम खूप आहे मस्त ना, पण गाईज आता आम्ही चाललोय माझ्यासोबत योगेश दादा दलवे आहे आणि तुम्ही हा रस्ता बघून तुम्हाला नक्कीच आठवला आहे. महाराजांच्या मंदिराकडे जाणारा हा रस्ता आहे आणि त्याच्या मागच्याच एरियामध्ये असलेला एक धबधबा, फेमस म्हणून धबधबा आहे इथे. तर जाणार आहोत, तुम्हाला तिथे दिसत असेल बघा डोंगरावरती झूम करून तुम्हाला. तर काही जाऊया आपण आता, खूप मस्त मोसम आहे, धबधब्यावर आनंद घेऊया. एक भिवंडी तालुक्यात छोट्या डोंगर भागावर असलेला धबधबा, आज तुम्हाला त्या धबधब्यावरचा मी व्हिडिओ दाखवणार आहे. तर बघत राहा, चॅनल मध्ये नवीन असेल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आनंद घ्या आजच्या व्लॉगचा. भरपूर दिवसानंतर आपला व्लॉग येतोय. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा. काय आता आम्ही चढतोय डोंगर चढल्यानंतर इथे आपल्याला दिसेल धबधबा गायब झाला योग्य, कुठे गेला? तर काय माझी एक विनंती आहे का, आता पर्यटकांसाठी हा रस्ता बनला पाहिजे. खूपच खडतर रस्त्यातून प्रवास करायला लागतोय. लवकरच रस्ता बनला तर बरं होईल, म्हणजे यायला तरी त्रास नाही होणार. चला, दिसत असेल तुम्हाला धबधबा, तो बघा आपण तिथे जायचं आता. पूर्ण डोंगरावर चढायचं आहे आपल्याला. अर्धा एरिया कव्हर केलाय आम्ही. क्या नजारा है, नजारा है हा, खतरनाक नाही एकदम. काय रविवार जाम गर्दी असेल? आम्हाला रविवारी आला जाम गर्दी असती 100%. हा पण एक नंबर. तर आता आम्ही राणा जंगल सरलेले, रान जंगल पूर्ण धबधब्याच्या या जवळ आलेले आहोत. खूप आवाज सुटलाय. रस्ता शोधणारा आमचा योगेश दलवीने रस्ता शोधलाय. मासे बिसे दिसतात का नाही? बेस आहे का? कात्र्या काढायला निघची लागत्या. तर गाई अजून आलो, पोचलो झाला धबधबा. काय सीन हा मोसम. तर मोबाईल पडला सांग वाटो सोडू शकतो मी. चला आता पोचलेलो आहोत आम्ही. डायरेक्ट एक डुबकी मारता वर्ष साप कात्रे निघले पाहिजे. जय श्रीराम, जय श्रीराम, भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोलेगा. काय तुम्ही पण नक्की या, आनंद घ्या. आमच्या हिवाळी गावाच्या डोंगरात असलेला धबधबा, छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या मागे असलेला हा छोटासा धबधबा. आणि आम्ही आता चढतोय वरती. हा देवा, लय दम लागला. हा काय सीन आहे. फायनली पोचलो आम्ही. कंप्लीट धबधब्याच्या खाली आहोत. हा सीन बघा, वाव काय सीन आहे. काय हा
वर्ष का तगार आली ना चांगली वरते इकडून खालचं जायला लागला आपल्याला इकडून उतरायला लागल ते घाटशा. गाईस तुम्ही नक्की या धबधब्यावर पण जास्त रिस्क घेऊ नका. रिस्की धबधबा आहे बघा. खालचा थांबायला स्पॉट नाही. दोन महिन्यातले एक जण अंघोळ लावला घरी पाणीच नव्हता. बघा आम्ही दोघं झालो काय नाच केला वाया नाही गेला. आका पाणी गेला कॅमेराने बघ आता दिसतो मी कसा दिसतो बघ. 70,000 का फुकाटी नाही का याला आहे पण होणार कंप्लेंट करू आपण डायरेक्ट. 2 महिने अंघोळ नव्हतो गेलेलो मी घरी पाणीच नव्हता. दुष्काळ पडला होता. दुष्काळ पडला होता योग्य जाऊन 2-3 महिने अंघोळ नव्हते. आता फुकाटचे पाणी आणून घेतला बोल. काय सीन आहे हा नाही गार पाणी फ्रीज आहे ना वरते वरते ना फ्रीज आहे. मजा आया वरते काय फ्रीज आहे फ्रीज मला गार होऊन येतो पाणी. आंदोलन झाला किती मला वाटते. काय उद्या ना एक तरी दमडीचं वर्ष येतच असतील. आमचा घर दाखवू तुम्हाला. आमचा घर तो बघा. हा तो तबेला आपला. ते 2 बैल आहेत ते आपलंच ना.
भरपूर आम्ही आंघोळ केलेली आहे. आता निघतो आमच्या घरच्या वाटेला. याल पण रिस्क घेऊ नका. इकडे बघा डायरेक्ट काचऱ्या या डोंगरातल्या निघता भारी परत आम्हाला बेकार काम येतं. डायरेक्ट उचलून द्यायला लागेल. रिस्क बघा एकदा दगड वर्षी आली ना खलास माणूस. म्हणून आम्ही आता इथे घेतो रस्ता. आलो तुम्ही याल मजा करायला पण जास्त रिस्क घेऊ नका. त्याने सांगायला परत सांगणार नाही. बेकार काम आहे. धबधबा हे गॉगलेतला तर चला काय निघतोय आम्ही आता. पुढे एक बंधारा आहे. ते बंधाऱ्याने उडी मारतो. 2-3 उड्या मारू बंधाऱ्याने. हा गाई इथे एक बंधारा आहे बघा. मारू का बुरी जण भारी आंघोळ मारायला. चला आता आम्ही निघलो. आता डोंगर हवाली उतरलोय बघा. इतक्या वरती गेलो. तो धबधबा तिकडे. तुम्ही आले तर इथे गाड्या पार्किंगसाठी जागा आहे बघा. स्वच्छ सुंदर अशी पार्किंग तुम्हाला कुठे भेटणार नाही. फक्त इथे कमी आहे ती म्हणजे वडापावची टपरी बोला असे काहीतरी पाहिजे होता काला गरम गरम. इकडून सीन बघा. आवरे लांब जायला लागतो. तो बघा धबधबा. या आणि आनंद घ्या धबधब्याचा. खूप मजा येते. खूप म्हणजे खूप. पासवर्ड काय रे हो आता मी पोहोचलोय महाराजांच्या मंदिराजवळ. तर भिवंडी तालुक्यात बनलेलं असलेले एक महाराजांचं मंदिर उत्कृष्ट मंदिर आहे. आणि महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर आहे. तर गाईस बघा आता मंदिरामध्ये पोहोचले. मंदिरामध्ये काय काम चालू आहे मी तुम्हाला दाखवतो. आताचा लेटेस्ट काम चालू आहे. लांबून तुम्हाला दिसत असेल. जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला मी. तर मित्रांनो तुम्हाला नक्कीच दिसत असेल बघा. पेंटिंगचं काम चालू आहे. अशा इथे 40 खोल्या बांधलेल्या आहेत आणि प्रत्येक खोलीमध्ये एक अशी पेंटिंग उभारण्यात आलेली आहे. प्रत्येक पेंटिंगमध्ये महाराजांचा इतिहास दाखवण्यात आलेला आहे. जो आतापर्यंत स्वराज्यामध्ये काय घडलं, छत्रपती शिवरायांची भेट कुठे झाली, छत्रपती शिवाजी राजांनी महादेवाचा अभिषेक कुठे केला, असे पूर्ण पेंटिंग इथे दाखवण्यात आलेले आहे बघा. इथे भवानी माता प्रसन्न आलेले प्रकट झालेले. 40 रूममध्ये महाराजांचा इतिहास दाखवण्यात आलेला आहे. आणि आपलं मंदिर खूप छान पेंटिंग आहेत बघा. पॅक करून ठेवलेत. ज्या रूम मध्ये पेंटिंग झालं त्या रूम मध्ये मला ते कम्प्लीट होत आले आहे बघा. पूर्ण तिकडे दिसतंय. कम्प्लीट होणार लवकरच महाराजांचं मंदिर बघा. खूप छान पेंटिंग. हे बघा तुम्हाला पेंटिंग बघितल्यावर लगेच आठवेल बाजीप्रभू देशपांडे पावनखिंड लढवताना. आजचा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आता जस्ट घरी आलो. सुदेश दादा पण माझ्या जोडीलाच होता. दोघेच गेलो होतो. तिथे कोणीच नव्हतं सर. धबधब्यावर एन्जॉय केला. रविवारी खूप गर्दी असते. तर काय तुम्ही गेले तर रिस्क घेऊ नका जास्त. खूप रिस्की तेव्हा धबधबा आहे. आपल्याला वाटते खूप सोपं पण पडला 7 अंगाच्या कात्र्या निघून जातील. तेवढा रिस्की धबधबा आहे. नक्कीच आजचा व्लॉग आवडला असेल. आणि नंतर महाराजांच्या मंदिरावरती गेलो. महाराजांच्या मंदिराचं काम लवकरच पूर्ण होणार आहे. भरपूर आता फ्रेमचं काम चालू आहे. 40 असे खोल्या आहेत. त्याच्यामध्ये महाराजांचा संपूर्ण स्वराज्याचा इतिहास आहे आपला. तर आजचा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जीपीडी यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तोपर्यंत बघत राहा माझे जुने व्हिडिओ. खूप एन्जॉय करा. असाच एक व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र. वंदे मातरम. बाय बाय गाईज.